मराठी सक्तीविरोधात अमराठी रिक्षा टॅक्सी चालक हायकोर्टात. याचिकेतून सरकारच्या निर्णयावर स्थगितीची मागणी. 9.5 लाख चालकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न असल्याचा याचिकेत दावा. दिवाळीत कांदा रणवणार. सप्टेंबरमध्ये कांद्याची आवक कमी होणार असल्यानं सध्याचा कांदा साठा ऑक्टोबरपर्यंतच पुरवावा लागणार. आवक घटल्यानं कांदा दर वाढण्याची शक्यता. मूर्ती बाहेर काढताच पाठीमागचं वेल्डिंग तुटलं. मूर्ती वेल्डिंगसाठी पुन्हा कारखान्यात आणली होती. मूर्तिकार अनिकेत देसाईंचा पोलिसात जबाब. पुण्यात झी 24 तास कृषी सन्मान सोहळ्याचं आयोजन. प्रयोगशील शेतकरी आणि कृषी व्यावसायिकांचा गौरव. झी 24 तासच्या वेबसाईटवर कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण.